हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ। रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते। आज आपण बनवणार आहे कोथिंबीरीची अगदी मस्त आणि झटपट बनणारी भाजी। तर चला इथं वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर बघा इथं मी 1 वाटी कोथिंबीर बारीक धुवून चिरून घेतलेली आहे बघा, आणि 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडा लसूण घेतलेला आहे, अद्रकचा एक तुकडा, टोमॅटो आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे। तर सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये आपण कोथिंबीर काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ ॲड करायचं आहे। मग चण्याच्या डाळीचं बघा मी 4 चमचे पीठ ॲड करते। तुम्ही फक्त चण्याची डाळीचं पीठच ॲड करू शकता, नाहीतर तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स पीठ पण तुम्ही ॲड करू शकता। मी याच्यामध्ये 1 चमचा बघा ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ज्वारी, नाचणी आणि तांदळाचं पीठ मिक्स आहे। आणखीन त्याच्यामध्ये 1 चमचा मी गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे। याच्यामध्ये आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला ड्राय मसाले थोडे ॲड करायचे आहेत त्याच्यामध्ये चवीनुसार। म्हणजे तुम्ही जितकी क्वांटिटी बनवणार आहे त्यानुसार तुम्ही मसालेसुद्धा ॲड करायचे आहेत त्याच्यामध्ये लागणारे। तर याच्यामध्ये सगळ्यात अगोदर मी बघा हे हिरवं वाटण जे आपण सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेले, ही मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीचं, ते 1 चमचा घेतला आहे। थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला घेतला आहे पाव चमचा। अजून ह्याच्यामध्ये बघा धने जिरे पावडर घेतली मी 1 चमचा छोटा, आणि काश्मीरी लाल थोडीशी घेतली, अर्ध्या चमच्यापेक्षा थोडं कमीच आहे बघा। चवीनुसार मीठ ॲड केले त्याच्यामध्ये, आणि हे सगळे मसाले ना आपल्याला मिक्स करून घ्यायचे। सगळ्या ह्याला पिठाला लागले पाहिजेत, आणि ह्याला आपल्याला थोडं थोडं ना पाणी ॲड करून ना आपल्याला भिजवून घ्यायचं आहे। अगदीच घट्ट नाही करायचं किंवा पातळ नाही करायचं, आपण जे भज्याला पीठ बनवतो ना तसं बनवायचं आहे। तर बघा इथं अशा पद्धतीने मी पीठ तयार केलेलं आहे। एका चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत। तर अशा छोट्या छोट्या वड्या तोडून घ्यायच्या। तुम्हाला छोट्या मोठ्या कशा वड्या हवेत त्या पद्धतीने तुम्ही अशा वड्या ना तोडून घ्यायच्या, आणि आपल्याला वाफवायचं आहे त्याला। भाजी एकदम अशी मस्त बनते ना, की मटण चिकनसुद्धा ह्याच्या पुढं ना फिका एवढी छान बनते भाजी। बघा अशा सगळ्या वड्या मी तोडून घेतलेल्या आहेत, आणि इथं पातेल्यात गरम पाणी केलेलं आहे, त्याच्यात आता वाफवत ठेवायचे आहेत। तर बघा वाफवलेत एक 10-15 मिनटानंतर बघू शकता छान अशा वाफवलेले आहेत। त्याच्या बघा हातालासुद्धा चिटकत नाही, ह्याचा अर्थ छान अशा त्या झालेल्या आहेत। तर हे सगळ्या काढून घेते एका भांड्यामध्ये, आणि एका कढईमध्ये बघा 1 पळीभर मी तेल ॲड केले, त्याच्यामध्ये ह्या थोड्या फ्राय करून घ्यायच्या। तुम्ही अशीसुद्धा भाजी बनवू शकता, म्हणजे बिना फ्राय करता, आणि फ्राय केल्यानंतर तर अजूनच टेस्ट छान होते एकदम मस्त। म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हालासुद्धा आवडेल। आणि अशा छान एक 5 ते 10 मिनटं स्लो गॅसवर आपल्याला चांगलं परतून घ्यायच्या मस्त एकदम। कलर वगैरे काय असं चेंज होईपर्यंत असं काही नाही। तर बघ सगळं झालेलं आहे बघा परतून। त्याच तेलामध्ये काढून घेतलेल्या वड्या, त्याच्यामध्ये जिरं मोहरी मी ॲड केली, आणि जो कांदा कापलेला मोठ्या आकाराचा बारीक, तो कांदा ॲड केला त्याच्यामध्ये। कांदा छान असा परतून घ्यायचा आपल्याला, कारण की आपण कांद्या टोमॅटोचं असं काय वाटण वगैरे काय केलेलं नाही, आपण फक्त मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीचंच वाटण केलेलं आहे। कांदा सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे। लक्षात असू द्या की आपण जेव्हा हे वडीचं पीठ बनवतो त्याच्यामध्ये पण मीठ ॲड केलेलं आहे, त्याच्यामुळं मीठ थोडं बेताचंच घालायचं। त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला टोमॅटो ॲड केलेला आहे, आणि टोमॅटो आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आपल्याला, पूर्ण त्याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे। त्याच्यात मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 2 चमचे छोटे छोटे मी धना पावडर टाकलेले, 1 चमचा मी गरम मसाला, आणि 2 चमचे काश्मीरी लाल पावडर टाकलेले। असंच मी टाकलेले कलरसाठी, थोडासा कलर छान येण्यासाठी। तुमच्याकडे काश्मीरी नसेल तर तुम्ही थोडीशी आपले घाटी मसाले तो ॲड करू शकता, अगदी थोडासा, कारण की आपण हे हिरव्या मिरचीचं वाटण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे। तर त्याच्यामध्ये बघा मी जेवढं राहिलेलं तेवढं हिरव्या मिरचीचं वाटण ॲड करून छान असं परतून घेते। चांगलं 1-2-3 मिनटं छान असं परतून घ्यायचं। बघा सगळा टोमॅटो असा सॉफ्ट झाला पाहिजे। झाकण लावून मी एक मिनिटभर छान असं त्याला शिजू दिलं। बघू शकता सगळं तेल असं वेगळं झालेलं आहे, आणि असं स्मॅश करायचं टोमॅटो, छान असा स्मॅश झाला पाहिजे। त्याच्यामध्ये ना आपल्याला पाणी टाकायचं, पाणी थोडं कोमटच टाका त्याच्यामध्ये, म्हणजे ग्रेव्ही आपली छान बनते आणि टेस्ट पण खूप छान येते। तर तुम्हाला जेवढी ग्रेव्ही बनवायची त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता त्याच्यामध्ये। त्याच्यातच ह्या वड्या अशा सोडायच्या, आणि आपल्याला झाकण लावून एक 5 ते 7 मिनटं स्लो गॅसवर आपल्याला शिजू द्यायचं आहे त्याला। तर इथं बघू शकता एक 5-6 मिनटानंतर आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे। त्याच्यातच मी थोडी कोथिंबीर ॲड केली वरतून। तर चला मी आता हे एका भांड्यामध्ये काढून घेते, आणि तुम्हाला नंतर दाखवते की कशी बनली आपली ग्रेव्ही। बघू शकता अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे,
आणि तुमच्या घरी कधी पाहुणे अचानक आले आणि भाजी वगैरे काय बनवायचं टेन्शन असेल ना, तर ही भाजी तुम्ही नक्की बनवू शकता अशी. किंवा आता पावसाळ्यात बघा भाज्यांचा खूप प्रॉब्लेम असतो, त्यावेळेसुद्धा तुम्ही अशा पद्धतीची भाजी नक्की बनवून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.